सेकंड रेसिपी. हे काय स्पेशल आहे? हे टॅको मॅक्सिकाना. टॅको मॅक्सिकन रेसिपी आहे थोडीशी, म्हणजे मी ट्राय केली आहे माझ्या पद्धतीने. कुठे ठेवू? नमस्ते. आता मी टॅको मॅक्सिकाना रेसिपी बनवते. इथे मी 1.25 कप मैदा घेतलाय. हा मळून घ्यायचा आहे चांगला, म्हणजे पीठ त्याची पोळी लाटता येईल असं नरम मळून घ्यायचंय. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तेल. पाणी टाकून आता हे पीठ नरम मळून घ्यायचंय चांगलं, जसं आपण चपातीचं मळतो तसं. हा, जसं चपातीसाठी करतो तसं. आता हे पीठ मळून झालंय. आता हे 5 मिनिटं ठेवूया आपण. झाकून ठेवायचं. हा, झाकून. आता आपण स्टफिंगची तयारी करूया. म्हणजे त्या 5 मिनिटात आपण दुसरं काम करू शकतो इकडे. स्टफिंगची तयारी करूया आपण. कांदा उभा कापायचा आहे, बारीक नाही चिरायचा. आणि ते उभा कापून ना थोडासा वेगळा करून घ्यायचा, म्हणजे असे त्याचे रिंग्स टाइप आले पाहिजे. हा, हाफ रिंग्स. कढईमध्ये 1 चमचा बटर घेतलाय. आता त्याच्यामध्ये कांदा टाकूया. हा एक कांदा आहे चिरलेला. हा, 1 चिरलेला कांदा आहे, मोठा कांदा. तो गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. थोडासा असा नरम झाला पाहिजे. आता ते कांदा झालाय फ्राय हो. करा, पण मी आता थोडा मी थोडासा, डवलते हा. आणि तू तोपर्यंत बटाटे सोलून घे. आता थोडंसं बटर टाकून त्यामध्ये ह्या 2 मिरच्या फ्राय करायच्या, हे आपल्या म्हणजे त्या थोड्याशा क्रिस्पी झाल्या पाहिजे. हे चिली फ्लेक्स साठी या मिरच्या आहेत, ते आपणच बनवायचं. बटाटे सोलून घेते. जास्त मिरची जेवढं तिखट पाहिजे तेवढी मिरची घेऊ शकतो. मिरची फ्राय झाली आहे. आता आपण काढून घेऊया. थोडी थंड होऊ देते. हे थंड होऊ देऊया. त्याच्यानंतर त्याच्यात मीठ टाकून ते हाताने कुस्करायचं. हे बटाटा पहिलं काय करते, कुस्करते कांद्यामध्ये. हा, कांद्यामध्ये देठ काढायचं. हा, आणि ह्यात मीठ टाकून हाताने चुरायचं. चिली फ्लेक्स जसे असतात ना, आपण रेडीमेड आणतो तसं, पण हे घरीच बनवायचं आपण. थोडं मीठ टाकून हे करायचं. थोडी आमचूर पावडर, पाव चमचा. हा, पाव चमचा आमचूर पावडर. आणि कोथिंबीर जसं सगळ्यांना आवडतं तसं जास्त पण घातलं तरी चालतं, टेस्ट येते त्याची वेगळी. आता मी लिंबू आहे ना थोडासा कासून घेते लादीवरती, तर लिंबू आहे ना नरम पण होतो, ज्यूस निघतो चांगला. आणि टेस्ट साठी लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे थोडंसं आंबट आहे ना लिंबू पिळायचं, ते खूप पडते. थोडंसं आंबटपणा येईल ना. आमचूर पावडर पण टाकली आहे, लिंबू पिळायचं. बस. मिक्स करूया. तर हे झालंय. आता आपण पोळ्या लाटून घेऊया. तिकडे हे करण्यापर्यंत आपले जेवढे झाकून ठेवत होते 5-10 मिनिटं ठेवले होते ना आपण. हे आपलं तयार होईपर्यंत पीठ बनलंय तिथे. हा, आता त्याच्या पोळ्या लाटायच्या. आता ह्या पिठाचे 4 गोळे केलेत. आता आपण पोळ्या लाटूया. कोथिंबीर गेली त्याच्यामध्ये. ठीक आहे, ते स्टफिंग मध्ये येईल. मस्त लागते. एकदम लक्ष देऊ ना. पीठ लावायचा मग थोडा. म्हणजे आता नवीन जे माणसं आपल्याकडे येते त्यांना फ्री कुकिंग क्लासेस मम्मी. हा, फ्री. तुझ्यातर्फे. हा, फ्री. हा, असेच थोडे, जास्त पण नाही भाजायचे, असे थोडे हलके म्हणजे कच्चे पण नाही राहिले पाहिजे. आणि आपली पोळी पातळ आहे का? थोडी जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही.
पातळ पण करू शकतात ज्यांना एकदम क्रिस्पी हवं असेल. असंच हलकं हलकं भाजून घ्यायचंय, जास्त नाही. थोडंसं असं कच्चं राहिलं तरी चालेल, कारण नंतर ते शॅलो फ्राय करायचंच आहे ना. असे कोरडे भाजून घ्यायचे. हा कोरडे. म्हणजे अर्धा 1 मिनिट असं भाजायचं आपल्याला. हा अर्धा 1 मिनिट. चल इकडे टायमर लावतो, बघूया श्वेता तुला किती टाइम लागतो इकडे. गॅस मीडियम ठेवलाय. हा मम्मी इकडे लाटते आणि श्वेता तिकडे भाजते. इकडे श्वेता तुला बरोबर 1 मिनिट झाला. 1 मिनिटात अशी कच्ची भाजून घ्यायची. उलट सुलट थोडी हळद. दोन्ही साईडला भाजून घेते हा, तिने. काही तेल वगैरे काही नाही लावलं, अशीच भाजली विदाऊट तेल विदाऊट बटर. आता सॉस आणि मेयोनीज मिक्स करून घेऊया. आता हे पहिलं काय पाणी घेतलंय तू? लावायला. हे मेयोनीज मेयोनीज घेतलंय हं. आणि आता सॉस टाकते आणि ते मिक्स करते. थोडीशी वेगळी टेस्ट येते ना मिक्स केलं तर. आता आपण स्टॉप करूया कशी पहिली घेतली चपाती हा. पोळी घेतली. आणि ह्याला ना पूर्ण सॉस लावून घेऊया मेयोनीज आणि केचप मिक्स केलं. ज्यांना हवं असेल नको असेल त्यांनी नाही लावलं तरी चालेल, स्किप करू शकता. पण लावलं तर चांगलंच आहे हा ना. टेस्ट येईल. टेस्ट येईल. काही लोकांना मेयोनीज नाही आवडत, खात मेयोनीज नाही. नाही आवडत. हा. मग फक्त सॉस लावू शकता तुम्ही. हा, व्हेज ना आपला मेयोनीज व्हेज आहे. एक कमेंट होती एकदा कधीतरी. पण जशी रेसिपी आहे तसं असलंच पाहिजे ना ते सर्व. हा. आता हे ना ह्याच्या अर्ध्या बाजूला भरून घ्यायचं, हाफ साइड. आणि त्याच्यावर आपण चीज किसून टाकूया. चीज किसून टाकूया. तू जोरात बोल. चीज नको असेल तरी नाही घेतलं तरी चालेल, पण मला आवडतं. तुम्हाला आवडतं ना? श्वेता अजूनच स्लो बोलते. माझंच सांगते. अजूनच लो बोलते. चीज किसून टाकूया. श्वेताचे व्हिडिओ एडिट करताना मम्मी व्हॉइस वाढवायला लागेल मला. मी येऊ का डबिंग करायला? एक चीज की पूर्ण टाकलं ना आपण त्याच्यावर. पूर्ण. अरे वा, म्हणजे एका पराठ्याला म्हणजे एका ह्याला एक पूर्ण चीज क्यूब ना, किती टेस्टी लागेल ते. आणि आता हे फोल्ड करूया. त्यावर आपल्याला शॅलो फ्राय करायचं. मी बटर टाकते. जेवढं जास्त बटर टाकलं तेवढं छान लागेल. बटरची टेस्टी क्रिस्पी होईल. ते फ्राय होते त्याचा एक वेगळा सुगंध येतोय ना मम्मी. आता इकडे आपण एक बनवला आणि इकडे दुसऱ्याची तयारी देऊ पर्यंत. तेच प्रोसेस ना सर्व. Same process. आता हे टर्न करूया, बघूया साईडला. हो चालेल. असं फ्राय करायचं ना आपल्याला. हा चालेल. ते बटर मध्ये अजून क्रिस्पी बनतो. हो प्रॉपर अशी एक साईड ब्राऊन झाली पाहिजे, अशी क्रिस्पी पण वाटली पाहिजे. थोडं खाताना क्रिस्पी लागेल. आणि हा हे होऊ दे मग सांगेल. आता याच्यावरती चीज. तर हे आपलं सेकंड. झालंय. थोडं अजून एकदा फिरव. हा नाही, इथे कसं होतं ना, हे असं राऊंड असल्यामुळे इथे कच्चं राहतं. कच्चं ते राहते. आपण असं उभं करायला लागेल, हा. पकडून ठेवावं लागेल ना. जरा गरम करायचं. हा बरोबर. म्हणजे ते पण होऊन त्याला म्हणतात डिटेलिंग रेसिपी मध्ये, हा, बरोबर. है ना मम्मी. हा. आता असेच बनवून सोडायची नाही रेसिपी. नाही. तेवढा भाग आता भाजला ना की पूर्ण खायला मजा येईल खायला. हा नाही तर मग ते कच्चं लागतं. कच्चं लागलं. प्रत्येक वेळी आपल्याला हे 4ही वेळी असं करावं लागेल आपल्याला. हो. इथे आपलं दुसरं आहे ना. दुसरा सोपी रेसिपी आहे ना, म्हणजे रोल सोपी आहे. लगेच होऊन फ्रँकी सारखं रोल करायची गरज नाही आपल्याला. गरज नाही. आणि परत आपल्याला क्रिस्पी पण करायचं आहे. इकडेच आपण असा मस्का लावू शकतो. हम्म. इथे आपण बघा तिने या साईडून पण भाजून घेतली बघा, खालच्या साईडून. तर ही आपली इकडे रेसिपी झाली आहे का? हा ते झालंय. आता ते काढायला पाहिजे. ते आधीच लावून ठेवते, मग ते होऊन जाईल बटर. नाही तर त्याच्यावर नाही तर टाकलं ना, ते ते काठाला काटाला जातं. जातो सगळं. पिघळून जातं ते. हा. तर एक आपली रेसिपी एक आपलं तयार झालंय. नंबर 1 रेडी. तर हे आपलं दुसरं. चालेल.
बटर कसं तव्याला ते गोल जातो. ते साईडला जातं. होय. इथे आपली 2 तयार आहेत. थर्ड आणि फोर्थ है ना. सेकंड रेसिपी. तर हे काय स्पेशल आहे. हे टॅको मॅक्सिकाना टॅको मेक्सिकन मॅक्सिकन रेसिपी आहे. थोडीशी म्हणजे मी ट्राय केली आहे माझ्या पद्धतीने. कुठे ठेवू? रेसिपी दाखवायच्या अगोदर टेस्टिंग. हा टेस्ट तू करणार ना. मी बघतो बसणार. आता इथे बघा आपली टॅको मॅक्सिकन रेसिपी एकदम रेडी आहे. काहीतरी नवीन प्रकार आहे स्नॅक मध्ये किंवा नाश्त्यामध्ये. नाश्ता स्नॅक्स नका म्हणू, एक खाल्लं ना तरी माणसाचं पोट भरून जाईल. बरोबर ना. बरोबर आहे. है ना. आता हे माझं लंच असू शकतो किंवा हे माझं डिनर असू शकतं. याच्यापेक्षा जास्त मला काही नको. आता आपण टेस्ट करून बघूया. कारण आता फ्रँकी सारखं काहीतरी टेम्पटिंग. फ्रँकी तर मला खूप आवडते. फ्रँकी सारखं काय टेम्पटिंग वाटलं ना तर असं वाटतं कधी खातोय आपण. आणि त्या आतमध्ये पण एकदम व्यवस्थित. हे काय खोलायची गरज नाही. आता हे खोलून असे काय चपाती भाजी सारखे नाही. डायरेक्ट आपण डायरेक्ट खायची, माहिती. डायरेक्ट चावून खायची. श्वेता चलो 1 सुरुवात कर. 2 3 खा. आणि तुम्ही म्हणाल मी खात का नाही तर माझा आज उपवास आहे. बघा तुमचं टेस्टिंग सांगायचं राहिलं बाजूला आणि मी इकडे बाईटच घेत राहिलोय. छान झालं प्रकार. आणि आतमध्ये चीज टाकल्यामुळे ते आपल्या पोटॅटोची आपली स्टफिंग आहे ना त्याच्यात. आणि चिली फ्लेक्स टाकले आपण सर्व मिळून येते त्याची चव. आणि छान वाटते. तू खात राहा. म्हणजे खात राहिला तो टेस्टिंग सांगायचं विसरून गेला. अशी काहीतरी वेगळी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. टेस्ट करा घरी. आणि श्वेताची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण इथे बनवायला या नवीन नवीन. आणि अशीच रेसिपी तुम्हाला सुद्धा बघायच्या असतील व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे कसं तिच्याकडे अजून काहीतरी सिक्रेट रेसिपी तिच्या असतील तर ती आपल्याला शेअर करेल. तिला आवडेल की अरे वा एवढे रेसिपीज आपले व्हिडिओला व्ह्यूज भेटले. आता त्या हर्षदाच्याच व्हिडिओला बघा 1 लाख व्ह्यूज पडायला लागले. 1 लाख सर्व व्हिडिओ तिचे 50,000 क्रॉस आहेत मम्मी. तर तिला किती छान वाटते. ती मला व्हॉट्सअप करून सांगते की मला खूप छान वाटते. तिचे रिलेटिव्ह तिला कॉल करतात. आता तसं श्वेताचे व्हिडिओज बघते आणि श्वेताचे रिलेटिव्ह तिला कॉल करतील. म्हणजे त्यांना सुद्धा चांगलं वाटेल आपल्याला काहीतरी वेगवेगळे दाखवायला. आणि येणारे जे माणसं असेल ते सुद्धा आवडीने येतील आणि आपल्याला काहीतरी असं वेगवेगळे रेसिपी दाखवतील. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन वाजवा. रेसिपी एकदम छान आहे. आणि थँक्यू श्वेता तुझी. परत येईन मी. मोस्ट वेलकम.